मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे असे आतापर्यंत देशामध्ये कुठं कधीही परिस्थिती निर्माण झाली नव्हती. अनेक राज्यामध्ये ज्या ज्या वेळेला प्रसंग आले त्यावेळेला पक्षांतर झालं, जे पक्षांतर बंदीचा जो कायदा होता तो लागू झाला. मात्र इथे पक्षांतर बंदी न होता पक्ष आमचाच आहे ही भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली असल्यामुळं आणि एकनाथ शिंदेंकडे पूर्णपणे आमदारांची खासदारांची आणि महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांची मेजॉरिटी असल्यामुळं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. माननीय सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे अध्यक्षांना की आपण हा पक्ष नेमका कोणाचा ते शोधा आणि निर्णय घ्या. तर हा प्रश्न जो विधिमंडळाचा आहे हा कायदेमंडळाचा आहे. मला वाटतं याच्या आधी माननीय न्यायालयाने कधीही विधिमंडळाच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप केलेला नव्हता अशी माझी माहिती आहे. यावेळेला माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे निर्णय दिलेला आहे त्याप्रमाणे निवडणूक आयोगानं हा पक्ष एकनाथ शिंदेंचा आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलं आहे. त्यांना धनुष्यबाण निशाण दिलेले आहे, त्यांना शिवसेना हे नाव दिलेलं आहे आणि पुन्हा आता माननीय विधानसभेच्या अध्यक्षांना हे कसं न्याय दिलेला आहे निर्णय दिलेला आहे याच्यावरती सक्कामोर्तब करायचं आहे की नाही. हा निर्णय उद्धव ठाकरेंच्या 15 आमदारांच्या बाजूने जाईल की एकनाथ शिंदेंच्या 40 आमदारांच्या बाजूने जाईल, शेड्यूल 9 काय सांगतोय, शेड्यूल 10 काय सांगतोय याचा सगळा अभ्यास करूनच निर्णय द्यायला लागेल. पण विधानसभेच्या अध्यक्षांच्या वरती उद्धव ठाकरेंचे काही नेते मंडळी कायमचा दबाव आणत आहे ते आपल्याला आपण पाहत आहे. इवन त्यांना धमक्या दिल्या जात आहे हे देखील आपण पाहतोय. आणि म्हणून अशा धमक्या देऊन त्यांच्याकडून निकाल घ्यायचा असाही प्रयत्न केला जातोय. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयावरती मी कोणतीही टिप्पणी करू शकणार नाही, पण मला विश्वास आहे योग्य वेळेला योग्य तो निर्णय माननीय विधानसभेचे अध्यक्ष घेतील याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.